मित्रांनो, 4 दिवसापासून भिजवून ठेवलेली बाजरी आणि गहू त्यातला चीक काढल्यानंतर हा उरलेला चोथा आपण बघत आहोत. याला बऱ्याचदा आपण वेस्ट समजतो. यामधनं सगळं काही काढून घेतलेलं आहे आणि यात काही उरलेलं नाही असं समजून आपण याला एकतर टाकून देतो किंवा गुराढोरांना देतो. कदाचित एखाद दुसरी रेसिपी सुद्धा तुम्ही याची बघितली असेल, पण घरातली इतर मेंबर याला दुय्यम दर्जाचं समजून ट्राय सुद्धा करत नसतील. खरं तर हा उरलेला एक उत्तम दर्जाचा फायबर असतो. मित्रांनो, याची आज एक मजेदार रेसिपी आपण बघणार आहोत. काढल्यानंतर ज्यावेळेस तुमच्याकडे चोथा उरेल त्यावेळेसच तुम्ही त्या चोथ्यामध्ये रात्री पाणी घालून ठेवायचं आहे आणि सोबतच 200 ग्रॅम साबुदाणा आणि 400 ग्रॅम तांदूळ सुद्धा अशा पद्धतीने भिजत घालायचे. आपल्याला बाजरी आणि गव्हाचा मिळून एकूण 1 किलो चोथा मिळाला होता. त्यासाठी आपण हे तांदळाचं आणि साबुदाण्याचं प्रमाण ठरवलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता रात्रभर मस्तपैकी साबुदाणा आपला छान भिजून गेलेला आहे. कालच मसाला बाजरी वड्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याचा हा चोथा आपण मिळवलेला आहे आणि त्यापासून आपण आज एक अतिशय मजेदार अशी रेसिपी बनवत आहोत. आपण या चोथ्यामध्ये रात्रभर पाणी घालून ठेवलं होतं आणि सोबत तांदूळ आणि साबुदाणा सुद्धा भिजवून ठेवलेला होता. ते सगळं भिजवलेलं आता आपण एकत्र मिक्सरमध्ये दळून घेणार. ही रेसिपी इतकी मजेदार झालेली आहे की मी तुम्हाला खूप आग्रहाने सांगेल की तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही दरवेळेस तुम्ही ज्यावेळेस हा चोथा उरेल त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी कधी करतो असं तुम्हाला होऊन बसेल. इतकी मजेदार आणि अफलातून अशी ही रेसिपी तयार होते बरं का. आता मिक्सरच्या भांड्याला आपण थोडासा पोर्शन साबुदाण्याचा घातला आहे. त्यामध्ये आपण थोडेसे भिजवलेले तांदूळ घातले आहेत आणि मग नंतर थोडासा चोथा घालायचा आहे. याला मस्तपैकी अशा पद्धतीने आपण दळून घ्यायचं आहे. आणि सगळं आणखीन सोपं करण्यासाठी तुम्ही ते तीनही जिन्नस एकत्र बाहेर आधी मिक्स करून घ्या आणि मग त्याला मिक्सरमध्ये घालून तुम्ही व्यवस्थित दळून घ्या. मिक्सरला फिरवताना जर तुम्हाला थोडंसं पाण्याची गरज वाटली तर तुम्ही ते वापरू शकतात. आपण हे सगळं दळून घेतलेलं मिश्रण एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये घालून गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपण काही मसाले घालून घेऊ. त्यामध्ये इथं आपण आता जिरं 1 चमचा घातलं आहे, ओवा 1 चमचा घातला आहे, बडीशोप 2 चमचे घातली आहे, पांढरे तीळ आपण 30 ग्रॅम इतके घातले आहेत आणि मीठ आपण 30 ग्रॅम इतकं घातलं आहे. लाल तिखट आपण इथं 2 चमचे घालणार आहोत किंवा तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. याला आता आपण छान मिक्स करणार आहोत. आता सध्या आपण याला हाय फ्लेमवरती ठेवलेलं आहे. सुरुवातीचे 2 मिनिट आपण हाय फ्लेमवरती आपण याला गरम करायचं आहे आणि हलकासा गोळा बांधला जातोय असं आपल्याला जाणवायला लागलं की आपण याची फ्लेम कमी करणार आहोत. मिक्स होईस तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर सुद्धा करा. इथून पुढची सगळी प्रक्रिया आपण अगदी मंद आचेवरती म्हणजे सिम गॅसवरती करणार आहोत. जसं जसं याला टेम्परेचर मिळेल तसं तसं यामध्ये काही वेगवेगळ्या हालचाली होताना आपल्याला दिसतील. तुम्ही बघू शकता हलकंसं घट्टसरपणा यामध्ये यायला लागला. ज्यावेळेस आपण मिक्सरला हे सगळं मिश्रण वाटून घेतलं त्यावेळेस आपण थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि त्यात आता वरतून पाणी घालण्याची गरज आपल्याला भासत नाही आहे. तुम्हाला जर का अशा ह्या पोझिशनला जर ते जास्त घट्टसर कोरडं वाटायला लागलं तर तुम्ही वरतून गरम पाणी थोडंसं ॲड करू शकता. आपण आता मस्तपैकी शिजवणार आहोत त्यामुळे आपण अधूनमधून झाकणाचा वापर करणार आहोत. हे बॅटर हलकंसं घट्टसर झाल्यावरती अशा पद्धतीने स्वच्छ धुतलेला कॉटनचा कपडा आपण ओला करून यावरती टाकायचा आहे. त्यामुळे स्टीमिंगची प्रक्रिया आतमध्ये होऊन शिजायला खूप लवकर त्याला मदत होते. याला झाकण लावायचं आहे. जसं की आपण दम प्रकार करतो तसं दम दिल्यासारखं याला होईल. तुम्ही बघू शकता यामध्ये जास्त कडक वाफ दाटली जाते आणि मग त्याने शिजायला भरपूर मदत. थोडासा जोर मात्र ह्या स्टेजला आपल्याला या रेसिपीमध्ये घोट्याच्या साह्याने लावून त्याला मस्त मिक्स करावं लागतं बरं का. तुम्ही बघू शकता याला थोडंसं ताकद लावून आपण हलकं त्याला दाबत राहायचं, ठेचत राहायचं आणि मिक्स. ह्या स्टेजला आपण हातामध्ये हलकासा छोटासा गोळा त्याचा उचलून बघायचा आहे. तो जर हलकासा आपल्याला असा गोळीसारखा बांधता यायला लागला, मिश्रण व्यवस्थित शिजलंय असं समजायला हरकत नाही. हे मिश्रण सगळं व्यवस्थित शिजण्यासाठी घड्याळी 50 मिनिटं आपल्याला मंद आचेवरती लागलेले आहेत. आणि आता आपण स्क्रीनवर तुम्हाला दिसत असलेल्या अशा एका साच्यामध्ये आपण हे मिश्रण भरणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण त्याला एक चकती लावून घेतो, म्हणजे आपण चकलीची चकती या साच्याला लावून घेतलेली आहे आणि आता मस्तपैकी आपण याच्या चकल्या टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपण इथं चकल्या टाकायला सुरुवात केलेली आहे. प्लास्टिकच्या कागदावरती आपण एक एक चकली टाकणार आहोत. ह्या चकल्या इथे घरामध्ये कागदावरती टाकून याला आपण बाजेवरती किचन गार्डनमध्ये वाळवण्यासाठी नंतर नेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट सुद्धा बाजेवरती त्या करू शकतात किंवा गच्चीवर टाकणार असाल तर तुम्ही डायरेक्ट गच्चीवरती सुद्धा तुम्ही ह्या चकल्या त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. मित्रांनो, आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. आपण आजच सकाळी बाजरीच्या वड्यासुद्धा याच बाजेवरती घातल्या होत्या. त्या आता आपण 2 तासानंतर खाली सरकवून वाळवून त्या गोळा करून घेतलेल्या आहेत आणि त्याच बाजेवरती आपण पुन्हा इथे वरती चकल्या घालण्यासाठी जागा तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या सगळ्या चकल्या मस्तपैकी ठक्क वाळलेल्या आहेत. 2 दिवसानंतर आपण या चकल्या बघत आहोत. कडक उन्हामध्ये या वाळून अगदी आपल्याला तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात. आता आपण याला मस्तपैकी डीप फ्राय करून घेणार आहोत आणि त्याचं टेक्स्चर कसं झालं आहे ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी दिवाळीला आपण भाजणीची चकली बनवतो त्याच पद्धतीने ह्या चकल्या दिसत आहेत. याच्यावरती गरम तेलामध्ये आपण या चकल्या तळून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात अतिशय मजेदार अशा ह्या दिसणाऱ्या चकल्या. तळतानाच
त्याचा इतका खमंग असा दरवळ पसरलेला आहे आणि इतकी अफलातून इतकी बेमालूम अशी ही चकली झालेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता तळतानाच तुम्हाला ती लक्षात येत असेल. आपण बाजरी आणि गव्हाचा एकत्रित चोथा वापरलेला असून सुद्धा याचा रंग व्यवस्थित अप्रतिम असा आलेला आहे मित्रांनो. जर का तुम्ही बाजरीचा चोथा नसेल त्यावेळेस तुम्ही नुसत्या गव्हाच्या चोथ्यासोबत सुद्धा हे सगळं ट्राय करू शकता. मला खात्री आहे मित्रांनो तुमच्या रेसिपींच्या यादीमध्ये ही नवीन रेसिपी नक्की ॲड होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा मयुदिका रेसिपीज. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.